सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त रंगतारा न्यूज. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष. सातारा शहरातील करंजे येथे नागोबाचा पार असलेला श्री नागोबा देव मंदिरात आज नागपंचमी निमित्त महिलांनी दर्शनासाठी लावल्या होत्या रांगा. त्या मंदिरातील 100 वर्षे पूर्ण झाली असून अशीच परंपरा तिथे चालू असते. या ठिकाणी शहरातील अनेक भागातून महिला दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे सकाळी 8 वाजल्यापासून सायंकाळी 4 वाजेपर्यंत या ठिकाणी महिला नागोबा देवताची पूजा करण्यासाठी येत असतात. आज नागपंचमी निमित्त महिलांनी नैवेद्य दाखवून नागोबाची पूजा केली व दर्शनही घेतले. अशी परंपरा कायमस्वरूपी करंजे येथे चालू असते. मी कांचननारायण गोडसे बोलते. नाक्यावर परंपरेनुसार 100 वर्ष झाली ह्या नागाला. येथील असंख्य महिला साताऱ्यावरून जवळपास करंजेतल्या खूप गर्दी असते आणि पारंपरिक नागाचं देऊळ हे. इथं पूजा करायला भरपूर बायका येतात. करंजी पीठ सातारा येथील 100 वर्षी परंपरा आहे. नागमंदिर आहे. त्या नागराजाला देवपूजा ही महिला मंडळ करतात.